वेलकम टू शीतल्स रेसिपी। आज आपण मस्त चमचमीत गरमागरम नागपूर स्पेशल तर्री पोहे याची रेसिपी पाहणार आहोत। रेसिपी पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। चला तर मग ही मस्त अशी तर्रीदार चटकदार चमचमीत रेसिपी कशी बनवायची ते पाहूया। आता त्यासाठी इथे मी हरभरे रात्रभर भिजवले होते आणि नंतर स्वच्छ धुवून कुकरमध्ये ह्याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि अगदी मऊसूद असे हरभरे शिजून घेतलेले आहेत। या शिजताना यामध्ये मी थोडंसं मीठही टाकलं होतं। आता यातले थोडेसे अगदी पळीभर हरभरे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि खलबत्त्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं बारीक क्रश करून घ्यायचे। हे क्रश केलेले हरभरे पुन्हा आपण ह्या पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं, म्हणजे जे हरभऱ्याचं जी चव आहे ती अजून छान या रस्स्याला येते। त्यामुळे अशा प्रकारे थोडेसे हरभरे आपण क्रश करून यामध्ये टाकून घेतलेले आहेत। आता आपल्याला ह्या रस्सा भाजीसाठी काही वाटण करून घ्यायचं आहे। त्यासाठी कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये 1-2 मिरे टाकलेले आहेत, 1-2 लवंगा टाकल्या, त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा टाकायचा आणि मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तोही आपल्याला या तेलावर छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। कांदा अगदी छान भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या ह्या भाजीला छान असा कट येतो आणि रंगही छान येतो। आपला कांदा छान असा तांबूस रंगावर भाजून झालेला आहे, मात्र हा काढायचा नाही आहे। याच्यामध्ये बरोबर पुन्हा आता आपल्याला सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे। इथं मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं। त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, इंचभर आलं टाकायचं आणि पुन्हा हे खोबरंही छान आपल्याला तांबूस रंगावर होईपर्यंत परतायचं आहे, म्हणजे कांदाही पुन्हा छान असा परतला जातो। आपलं हे पूर्ण मिश्रण थंड झालं की आपल्याला हे वाटून घ्यायचे। वाटताना यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त असं हे बारीक छान वाटून घ्यायचं। आपण हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे। या मसाल्यात तुम्ही इतर भाज्याही करू शकता, अगदी टेस्टी होतात। आता ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजले होते त्याच कढईमध्ये 2 पळी भरून तेल टाकायचं। तेल थोडंसं जास्त टाका, म्हणजे आपल्या या भाजीला कट छान येतो, कारण आपण रेसिपीज करतोय तर्री पोहे, त्यामुळे आपल्या भाजीवरती छान अशी तर्री येणं गरजेचं आहे। आता तेल तापलं की यामध्ये जिरी मोहरी टाकली, त्यानंतर तमालपत्र टाकलं, 7-8 कढीपत्त्याची पाने टाकून घेतली आणि त्यानंतर आपण जे वाटलेलं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं। खूप जास्त हे मिश्रण आपल्याला परतायचं नाही आहे, कारण यातलं सर्व साहित्य आपण छान भाजून घेतलं होतं। आता यामध्ये आपण काळा मसाला टाकणार आहोत। आपण पोहे खातो त्याचा 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला, तो घरगुती पद्धतीचा आहे। त्यानंतर अर्धा चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, याने फक्त रंग छान येतो। त्यानंतर हळद पावडर, जिरेपूड आणि धनेपूड टाकून घेतली। त्यानंतर इथं थोडंसं मी आमचूर पावडर टाकलेले आहे, त्यामुळे अजून छान ही चटकदार रस्सा लागतो। आता हे मसाले थोडेसे परतून घ्यायचे। त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मिश्रण वाटलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पाणी या मसाल्यामध्ये ओतायचं आणि थोडंसं मिक्स करून याला अगदी 2 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे मसालेही छान शिजतात आणि हे मसाले तेल सोडतात आणि मस्त आपल्या ह्या भाजीला छान असा कट येतो। 2 मिनिटानंतर पाहू शकता अगदी मस्त असं तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला आपण जे हरभरे शिजून घेतलेले आहेत ते टाकायचे आणि 2 मिनिटं याला हरभऱ्यांना छान ह्या मसाल्यांबरोबर ती परतून घ्यायचं। त्यानंतर जे हरभऱ्याचं पाणी आहे तेही यामध्ये टाकायचं। आता आपल्याला याचा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे यामध्ये पाणी टाकणं गरजेचं आहे, मात्र ते पाणी थंड टाकू नका। इथं मी पाणी गरम केलेलं आहे आणि मग टाकलेलं आहे, त्यामुळेही याला छान असा कट येतो आणि भाजीची चव आणखीनच छान होते। आता इथं मी पाणी टाकल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि याला आता आपल्याला उकळत ठेवायचं आहे। त्यामध्ये मी 1 टोमॅटो असे 4 कट केलेले आहेत काप आणि ते टाकलेले आहेत। 2 मिनिटानंतर पाहू शकता मस्त याला उकळी आलेली आहे। आता हे मंद आचेवरती छान याला 5-10 मिनिटं असंच शिजत ठेवायचं, म्हणजे हे रस्सेदार आपले भाजी तयार होते। अगदी 10 मिनिटानंतर पाहू शकता की मस्त असा कट आलेला आहे। ही आता अशीच आपण लो फ्लेमवरती ठेवायची आणि यावर बरोबर जे खाल्ले जातात पोहे
तेही आता आपण पाहणार आहोत. पोहे करण्यासाठी इथं अशाच प्रकारची जाळी वापरा, म्हणजे पोहे जास्त पाणी ॲब्सॉर्ब करत नाही. अगदी मस्त मऊसूत पोहे होतात. खूप जास्त चिकट किंवा खूप जास्त चिवटही पोहे होत नाहीत. आता हे पोहे आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मात्र धुताना पोह्यांना जास्त चोळायचं नाही. हे डायरेक्ट तुम्ही नळाखाली धुवू शकता. 2 वेळा मी पोहे धुवून घेतलेले आहेत आणि हे पोहे असेच आपण इथं नितळत ठेवायचे आहेत. आणि किती वेळ भिजवायचं, तर याच्यासाठी जे लागणारा कांदा, मिरची आणि कोथिंबीर आहे ती चिरेपर्यंतच आपण हे पोहे भिजत ठेवले होते. अगदी परफेक्ट हे टायमिंग आहे, त्यामुळं अगदी पोहे छान भिजले जातात. तोपर्यंत मी हे आपल्या पोह्यासाठी लागणारं साहित्य चिरून घेतलेलं आहे. आता आपण पोहे करायचे त्यापूर्वी भिजलेल्या पोह्यांवरती मीठ टाकायचं. त्यानंतरनं चमचाभर साखर टाकायची आणि हलक्या हातानं आपल्याला हे मीठ साखर या पोह्यांबरोबर मिसळून घ्यायचं आहे. अगदी छान हे पोहे सुटसुटीत दिसत आहेत. खूप जास्त पाणी ॲब्सॉर्ब केलेलं नाही आहे आणि खूप जास्त कोरडेही नाहीत. अगदी हे पोहे छान होतात, मऊसूद होतात आणि थंड झाले तरी हे पोहे अगदी आहे तसेच राहतात. प्रत्येक घरामध्ये आपल्या पोहे होत असतात, मात्र सामानही तेच असतं, मात्र पोह्याची प्रत्येक घरातली चव मात्र वेगळी असते. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकून छान असे खरपूस हे तळून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे तळून झाले की हे शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाणे तळल्यामुळे ते खाताना अगदी छान याची चव लागते. आता त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकायची, नंतरनं जिरे टाकायचे, कढीपत्त्याची 5-6 पाने टाकायची. त्यानंतर आपण कांदा आणि हिरवी मिरचीचे जे तुकडे केलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आणि छान असं हे परतून घ्यायचं. फक्त पोहे करताना कांदा खूप जास्त परतायचा नाही आहे, खूप जास्त लालसर करायचा नाही, नाहीतर पोह्याचा रंगही खराब होतो आणि खूप जास्त हे पोहे चिवट होतात. कारण कांद्यामधल्या पाण्यामुळं ह्या पोह्यांना छान असा सॉफ्टपणा राहतो. त्यामुळे खूप जास्त कांदा आपल्याला परतायचा नाही आहे. थोडासा परतला की त्यामध्ये मी हळद टाकली आणि आपण जे भिजवलेले पोहे आहेत ते टाकले. त्यानंतरनं कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतरनं वरून थोडंसं आपण लिंबू पिळून घ्यायचं आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करायचं. पोहे जरी सेम होत असतील किंवा सेमच साहित्य आपण वापरत असू, तुम्हाला वाटत असेल ती काही पोह्याची रेसिपी का पाहिजे, पण प्रत्येक घरामध्ये पोहे जरी बनत असेल तर प्रत्येक घरामधल्या पोह्याची चव मात्र वेगळी असते. त्यामुळे माझ्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी करू शकता. तुम्हाला जर आवडली तर नक्की ही करून बघा. अगदी छान ही पोहे होतात. आता यावरती मी थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकला आहे आणि अगदी 2 मिनटं याला एक वाफ आणलेली आहे. 2 मिनटानंतर पुन्हा आपल्याला हे पोहे छान असे परतून घ्यायचे, म्हणजे मिक्स करायचे. खालची बाजू वर, वरची खाली करायची, म्हणजे सर्व बाजूने छान हे पोहे वाफरले जातात. आणि ह्याच वेळेस आपण टेस्टही बघू शकतो. कमी जास्त मीठ असेल तर टाकू शकतो. आता पुन्हा मी 2 मिनटानं एक छान अशी दमदार वाफ आणलेली आहे. आपले पोहे मस्त असे तयार झालेले आहेत. आता यावरती आपण जे तळलेले शेंगदाणे आहेत ते टाकून घ्यायचे. त्यानंतरनं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त मऊसूद अगदी टेस्टी असे पोहे आपले तयार झालेले आहेत. आता हे पोहे तुम्ही इतर वेळेस अशा प्रकारे करून खाऊ शकता. आज आपण तर्री पोहे करत आहोत, त्यामुळे एका प्लेटमध्ये मस्त असे पोहे घ्या. त्यावर गरमागरम तर्री टाकायची. जोडीला एक लिंबाची फोड, त्यावर थोडीशी शेव. अगदी मस्त असा गरमागरम बेत तयार होतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग चटकदार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.